तर पहिली वटपौर्णिमा साजरी करायला आपण चाललोय मित्रांनो। बघा सगळे लग्नाचे ड्रेस परत घातले आणि तयारी सगळी झालेली आहे। बघितलात तुम्ही। आता मंदिराकडे जाऊन भटजी वगैरे येतले, तिथे जाऊन बघूया आता काय करतात ते। चला। तर ह्या वर्षी मे महिन्यात लग्न झाल्यानंतर पहिलाच सण होता तो म्हणजे वटपौर्णिमा। तर आम्ही फळं फुलं दुर्वा लागणारं सगळं साहित्य जमवलं। तन्मया जी आहे ती फळं कापायला बसली, द्रोणमध्ये ती भरायची होती आणि मी इकडे मस्तपैकी चंदनाने गंध काढलं। पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य जमवलं। फळं कापल्यानंतर बघा मस्त दिसत होती। मुलांचं काय कपडे 2 मिनिटात चेंज होतात, पण माझ्या बायकोला 2 तास लागले। शेवटी तयारी झाली आणि आमच्या गावच्या मंदिराकडे आम्ही जाणार होतो। तर हे आहे आमच्या गावातलं मंदिर, तिकडे आम्ही आलो। पहिलीच वटपौर्णिमा असल्यामुळे भटजी काका येऊन शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करणार होते। सुहासिनीची पहिली ओटी भरतात ती मम्मीने भरून घेतली आणि आम्ही दोघे जण पूजेला बसलो। मंदिरातल्या पूजेनंतर बाजूलाच वटवृक्ष आहे, तिकडे पण पूजेला आम्ही आता जातोय। पुराण कथेनुसार भगवान शंकरांचे लक्ष ध्यान क्रियेत जास्त आणि संसारात कमी, म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना तू वृक्ष होशील असा शाप दिला। तेव्हा ते वटवृक्ष झाले। पृथ्वीवर महाप्रलय आले तेव्हा सगळे चराचर नष्ट झाले, फक्त वटवृक्ष धर्तीवर घट्ट पाय रोवून उभा राहिले। त्याच्या प्रत्येक फांदीतून पारंबीतून पानातून नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून स्त्रिया त्याला अखंड सौभाग्याचे प्रतीक मानतात आणि त्याच्याकडे साकडे घालतात। गीता जन्माचा एकमेव साक्षीदार म्हणून देखील वटवृक्ष पूजनीय आहे। नैसर्गिक गुणांप्रमाणे आपल्या पतीला कुटुंबाला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू आहे। यमदेवाने सत्यवानाचे प्राण हरले। हे झाल्यावर सावित्रीने यमधर्माशी 3 दिवस शास्त्र चर्चा केली। त्यावर प्रसन्न होऊन यमाने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले। ही शास्त्र चर्चा वटवृक्षाखाली झाली, म्हणून सावित्रीला जोडून वट सावित्री असं देखील म्हणतात। तर अशा प्रकारे झालेली आहे पहिली वट सावित्री मॅडमची। का केलंस तू? काय केलं सांग? मेरी गो राउंड्स का केलंस? पण ते तुझ्यासाठी 7 जन्म 7 जन्म मी पाहिजे। एवढं भारी आहे ना, सावकाश आहे। तर अशा प्रकारे वटसावित्री हा कार्यक्रम आम्ही छान छान फोटो काढून संपन्न केला। थँक्स फॉर वॉचिंग मित्रांनो, धन्यवाद।